मस्त अशी बघा कोथिंबीरीचे धागे आणि खालच्या बाजू थोडी ओली असता, मग तळतळी काय करायची, ओलीच बाजू खाली टाकायची आणि सगळे इलेत बघा कसे दह्य घालो करून. आवाज इलो वहिनीचो डायलॉग इलो तर कमेंट मध्ये सांगा. इलो सर सकट कमेंट या. पण तुम्ही कमेंट मध्ये बोलतास ना आता असं वाटत नाही, घरातच बोलतास असा वाटतं. अजून कुठली रेसिपी होई त्याच सांगा. मस्त अशी बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट. हा हा हा. अजून गरम असा बघा, वाफ येता. एक नंबर. आणा रे, धुवा रे, चिरा रे, वाफवा रे. वाफूची पद्धत न सात करूची तर अशी पद्धत करायची. नमस्कार, बरेच दिवसाने मी स्नेहा परत किचन मध्ये तुमचं स्वागत करते. आणि मी सरोज. बरेच काय आले ना मध्ये मध्ये व्हिडिओ, काय पण काय पण गॅस जवळ प्रॉपर उभा. काय केलं? पप्पांनी कोथिंबीर आणली आहे. हा मग मला टिफिन साठी कोथिंबीरचं काहीतरी बनवून दे. काहीतरी म्हणजे कोथिंबीरीचा काय होता माहिती आहे, फक्त वडी होता आणि काय नाही होत. आणि ती स्टोर कशी करूची ती दाखवूचा. मग वडी दे. हा जा, त्याका वेळ लागतो लो. मस्त आता कोथिंबीरीचो सीझन आहे आणि त्याच्यात अशी गावठी घबघबीत मस्त अशी 10 रुपयाची बघा, म्हणजे तेवढी मोठी नाही नाही मध्ये मध्ये चिघळली बघा. चिघळली आता आता ही कशी स्टोर करतले सांगा. ही उन्हात राहुली ना म्हणून ती चिघळली बघा. आता ह्याचं काय करू तर सांगा. म्हणजे ही 10 रुपयाची कोथिंबीर किती रुपयाची? शेवटी म्हणतात ना, बायका गेले तर फेंदरून घेतात, बापिओ गेलो तर पाजून देतात. त्यातली गत. आम्ही कशी गेलो की अशी फेंदरून बघतो. मग तो भैया म्हणता भाभी पत्ता गिरेगा, लेकिन हम क्या काय के लिए देखता है, अंदर ऐसा रहता है ना चिकोल, इसलिए आप फेंदरून देखो. आता दाखवा. आता ही मिळाली तर मिळाली, आता काय आता काय करणार एवढ्या मोठ्या जोडीत. आता खालचा सगळा टाकू कोया. ही बघा सुकी जे वरची गावली ती घेतलंय. ही आता वरची पानं घेऊ कोय आणि आपली कोथिंबीरी वडी करूया. आमची कोथिंबीरी वडी आधी पण असत 2, पण ही थोडी वेगळ्या पद्धतीची. तुमका उकडूची गरज नाही की काय ह्या करूची गरज नाही, फक्त तळायची आणि काय तर आता रेसिपीत बघूचा. म्हणजे सोनमला सकाळी टिफिन मध्ये देऊ. हा पण लवकर नाही होता, सेट होक वेळ लागता. आता नाव घ्या. मी बिचारी बरेच दिवसां परत किचन वर नाव ऐकलाच नसेल. कान जरा गोडवा येऊ होय ना नावान. तोपर्यंत मी आता बाजूक करता. मी पण मोडताच नाव घेतय. बरेच दिवसांनी आणल्यान माझ्या नवऱ्यान, बरेच दिवसांनी शांताराम रावान आणल्यान कोथिंबीरीची जोडी. बरेच दिवसांनी दिसली नाही तुमका परब किचन मध्ये स्नेहा आणि सरोजची जोडी. त्यामुळे लागली स्नेहा फिरूची गोडी. कारण आम्ही दोघी झालो होतो खूप व्यस्त. लवकरच घेऊन येतलो बाबूचो व्हिडिओ मस्त. ह्याच्यामुळे एक फायदा झालो. यांच्या आणि नवऱ्याची काय प्रेमाची गोडी वाढली नाही हो. मी सोडून दिलं, म्हटलं जा फिरून घ्या व्हिडिओ. मी काय व्यस्त नव्हतोय, मी व्यस्त थोडी होते, याच व्यस्त असता. बाबूचे डायपर बदला, रात्री त्याका झोपवा, दुपारी झोपवा. 18 तासाची झोप कशी कम्प्लीट करूची, त्याच्यामध्ये दूध दिया 2-3 तासाने. बापरे कष्ट. चला आता बाकीच्या रेसिपी घे. बघा मला एवढी गावली. हे घ्या. 5-6 पाण्यातून ही चांगली धुवून घेतलं की त्या चिघळलेली होती, त्यामुळे पाणी एकदम खराब येला आणि धुवून घेतलं. आता ही थोडी निथळण दे. तोपर्यंत आपण काय करूया, कारण हिका आधी चिरूचा, त्याच्या आधी आपण आहे ना फोडणेक घालून घेऊया. आता तुम्ही म्हणशाल फोडणेक काय घालता, तर बघा यावा जवळ. आता बरेच दिवसांनी भांडी वापरलं नाही, त्यामुळे ती काय केली, ठेवणीतली भांडी जरा घासू होई ना, ती ओलसरत बघा. पण बिंदास हात लावले, खाली गॅस पण पेटवले. आता आपली कढई चांगली तापान दे. आता हे 4-5 हिरवे मिरचे तिखट आणि आम्ही काय करून आलो तयारी. अर्धा इंच आला आणि लसूण. मम्मी तयारी कशाची करते, कोथिंबीर वडीची टिफिन मध्ये द्यायला. आणि दुर्वान कशाची, आज शाळेत जायची सकाळी. अरे दुर्वान नाही, शाळेला सुट्टी. आता ह्या वाटून घेतो. फोडणीसाठी मी 2 चमचे तेल घातलंय. मिरची वाटल्याने तो ठसको लागलो बघा. बापरे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरा आणि हिंग चिमूटभर. आता ह्याच्यात बारीक गॅस करूया. आणि हे घ्या तुमचा वाटण. या बघा, या जाडसर वाटल्या ना, थोडं दाताखाली येऊ आहे ना, पण ह्या असाच वया.
जाड, नाही तर हिरवी मिरची बारीक वाटून घाला. आता ती गेली आपली सगळी फोडणी. सुगंधाचा सुगंध नंतर येत, पण या हिरव्या मिरचीचा जो सुगंध आहे ना, वा मस्त. लसूण आला, सुगंध खडे ठसको इलो ठसको. मिरची म्हटल्यावर ठसको येऊकच वयो. पण तेलात गेल्यावर वाका सुगंध येतो. हां, मग तो मस्त असं एक सुगंध दरवळता परत किचनमध्ये. आता ह्या 2-3 मिनटं असं चांगला परतून घेतलंय, कच्चेपणा जाऊ पया. आता ज्या वाटीन आपण बेसन घेतलं त्याच वाटीभर पाणी घ्यायचा. या प्रमाण होय लक्षात ठेवा. 1 वाटी बेसन, 1 वाटी पाणी. पाणी. सगळ्यांनाच ठसको लागलो आणि हे झाला. समोर कॅमेरा दुसऱ्याक दिलाय आणि म्हटलं आज बाजू प्रमाण बघूया. आता ह्याच्यामध्ये घालूया आपले तीळ. किती वाटी? जेवढे हवे तेवढे ना. हां, 2 चमचे. तुमका खूप आवडत असतील तर खूप घाला. मी 2 चमचे आणि हे वाईस ठेवलंय वरती डेकोरेशनला. चला तुमका पण लागलोच ठसको. चिमणी चालवाय तरी पण हा. सगळ्यांका जाग गेली बाय. आज किती दिवसां परब किचन मध्ये रेसिपी चालली. धना आणि जिरा पावडर 1 चमचा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकतास. मला धनेचा प्रकार खूप आवडतो. हां, धनिया म्हणजे कोथिंबीरच, तरी पण आपली घालायची. गॅस स्लो. काय मस्त कढीलो बघा. आता त्याच्यात थोडं अर्धा चमचा गरम मसाला. आता हे मी मिरची हिरवी भरपूर घातले. तुमका जर आवडत असाल तर लाल तिखट घाला आणि नाही घालूच तरी चालत. बोलता बोलता सुद्धा ठसको येता. मी वायच घालतोय कारण जास्त तिखट मग पोरा खाऊची नाही. पोरा खाऊची नाही आणि कोथिंबीर वडीचा कलर सुद्धा काळो पडता. म्हणून मसाला आणि हळद घालते वेळी विचार करून घाला. तुमका कशा रंगाची वही आहे, खावशी वाटण्यासारखी वही आहे त्यासाठी. आता मीठ चवीपुरता. तुमचा अंदाज आपापल्या चवीनुसार घाला. आता तोपर्यंत त्याका कड येऊ दे. त्याच्यात अजून एक गोष्ट घालूची आहे, पण ह्या आधी मिक्स करूक मी सरोजकडे देते. ह्या 1 वाटी बेसन, त्याच वाटीन बेसन घेतलंय आणि ह्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ घालूया. आता ह्या मी 2-3 चमचेच घालतोय. आता ह्यो इलो बटाटो. वातावरणच काय. आता ह्यो बटाटो मी सोलून घेतलाय. आता काय करूया, किसून घेतलास तरी चालात. मी ह्यो वाज धुतोय आणि डायरेक्ट किसतोय. आता मी ह्याच्यातच ह्यो बटाटो किसते आणि किसणी बारीक घ्यायची. बटाट्याचं क्रिस्पीनेस येतो हा आणि चव पण छान लागतात. कोथिंबीर वडीमध्ये तुम्ही अशी करून बघा. ही क्रिएटिव्हिटी आहे. क्रिएटिव्हिटी खय बघूक नाही, खय शिकाक नाही, काय नाही, स्वतःच्या मनाने केली. एकदा म्हटलं करून बघूया तर झाली एवढी टेस्टीची. सोनमने आज परत कोथिंबीर आणून सांगेल पप्पांना. नाही हो. बोलता बोलता बटाटो झालो किसून. आता ह्याच्यात जर तुमका वाटता पाणी कमी तर पाणी घालायचा. पाणी किती घालूचा लागला की ते मी बटाटो घातलाय. तुमका बटाटो नाही घालूचा तर 1 वाटी बेसनला 1 वाटी पाण्यात तुमचा बॅटर बरोबर होतला. बटाट्याशिवाय सुद्धा तुमची कोथिंबीर वडी छान होते. कारण बटाटो पाणी सोकून घेता म्हणा. बटाटो घालतात ना आपण, काय पातळ झाला तर बटाटो आपलो घालायचं. आता गॅस करूया थोडी मोठी. आमचं बाबू आज ठसक्यान रडाक लागलो. मी जाऊन त्याका बघतोय. छोटोसो ब्रेक घेतोय तोपर्यंत तुम्ही चालू ठेवा. थंय कड येऊ दे वायच. आता जरासा पाणी घातलंय ना, तांदूळ आणि बेसन आता मिक्स करून घेत आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसात तर हे ज्वारीचं पीठ असत तर 2 चमचे घातलास तरी चालत आणि नाही घातलास तरी चालत. आपण बटाटो घातल्यावर क्रिस्पीनेस पणा वडी मस्त येतो. आता ह्या थोडा थोडा करून सगळा घालून घेते मी आणि हा आता आपण ढवळून घेऊया. बाबूला सवयच झाली आहे काकीच्या रेसिपीमध्ये यायची. आता हय ना, तुम्ही तुमका आवडत असत तर 2 चमचे दही पण घालू शकतास. त्यांनी सुद्धा एक छान चव येता असत फ्रेश दही. तर आता ह्या चांगला आपण ढवळून घेऊया. आणि बेसन आणि तांदळाचं पीठ चाळूनच घ्यायचं, नाही तर गुटळे होतले. बेसनात आवर्जून गुटळे होतात. आता मंद आचेवर ह्या आपण इतपत ढवळायचा. दाखवते कितपत ढवळायचा. आता
जसं जसा बेसन पाणी शोषून घेतात तस तसा ढवळूक जड मारत जाता. आता ही बारीक अशी मोठी घट्ट पकडायची. जेवढी मोठी घट्ट पकडाल ना तेवढी तुमची भाजी असो कोथिंबीर असो बारीक चिरली जातली. कोथिंबीर म्हाका डबल डबल घेऊन अशी चिरूची सवय आहे बघा. परत तिका अशी पाटी घेतलंय परत चिरतलंय. अशी पद्धत असली ना की आपली कोथिंबीर बारीक चिरली जाते. आता ह्या आंबट नाया त्या दही मी बोलले ना तुमका एकदा घालून बघा चव मस्त येता. आता ह्या प्रमाण लक्षात ठेवा बघा. मी 2 चमचे दही घालतंय आणि ज्या वाटीन पाणी घेतलंय त्याच वाटीन बेसनचा पीठ घेतलंय आणि त्याच्यात 2 चमचे तांदळाचा पीठ आणि त्याच वाटी फुल भरून अशी ही ओली कोथिंबीर. आता ह्या घेऊया सगळ्या ढवळून. जशी बेसनमध्ये गेली दही आणि कोथिंबीर मस्त असं सुगंध येलो. आता ही कोथिंबीर थोडंसं आपलं रंग चेंज करतली आणि हा बॅटर तसा आपला तयार झाला. सेट करू. आता एका ताटात तेल लावू होया. आता ही कोथिंबीर वडी आधीच जर तुम्ही धुवून सुकून ठेवलास चिरलास तर ती एकदमच बेस्ट. पण माका जरा तो ती चिखलासारखी गावली म्हणून वेळ लागलो. तुम्ही बघितलासच कशी कोथिंबीर होती. त्यासाठी काय झाला आता मी नितळत ठेवूक तरी 2 मिनटं लागली आणि चिरूक म्हणून मी गॅस थोडा वेळ घालवलेला आहे जेव्हा मी सगळा बॅटरमध्ये टाकले तेव्हा. मग आता मी ती गॅस बंद केलेले. आता परत पेटवले आणि 2 चमचे दही आणि कोथिंबीर घालून घेतले. आता हे बॅटर बघा इतपत आपल्या कसा बॅटर कढई सोडूक होया असा बॅटर होऊक होया. ही बघा चमच्यान असा ढवळला तर कढई अशी सोडूक होई आणि तसाही नाही कळला तर ह्यो चमचो घ्यायचो असं उभं राहता काय बघायचो म्हणजे आपला ह्या बॅटर व्यवस्थित झाला. बघा बराच वेळ उभवा. आता मी गॅस घालवते. आता तुमच्याकडे बारीक ट्रे असतात किंवा बारीक असा धारवाला ताट असतात. मी तर आणलंय नाही माझ्याकडे होता पण मी आता ह्या ताट घेतलं आहे. आता एका मी तेल चोळून घेते. आता ह्या सगळा बॅटर ओतून घेऊया. असा केलास ना तर तुमका कसा उकडून घ्यायची गरज नाही. आता वायच गरम डसता हात जरा तेलाचो घेऊया आपण. तुमका हवी तेवढी जाड असो ठेवची असतात तेवढी जाड करा. पातळ वही असत तर पातळ करा. पातळ केलास तर लय क्रिस्पी होतली. ह्या बघा आम्ही आता सगळा सोयन करून घेतलंय आणि चौकोनीच केलंय बघा. आता ही किती जाडी आहे ती तुम्ही बघा. ही बघा 1 इंच वडी आपल्या जाड वही तेवढा मी या बॅटर तसा सगळीकडे पसरवून घेतले. आता ह्या 15 मिनटं थंड होऊ देऊ दे. असाच बाहेर ठेवलास तरी चालत आणि तुमका लयच घाई या तर डीप फ्रीजमध्ये टाकायचा. आता ह्याच्यावर आपण तीळ घालून घेऊया. कोथिंबीर वडी आणि तीळ. वडी म्हटल्यावर तीळ तर व्हायच आणि ते दिसतात पण भारी. खाली पण मगाशी ताटाक बुडी टाकू गये होते पण गरम गरम होते ना मी विसरले. वाटी थंय गेली ना उचलून ठेवलंय. आवरूचो लागलो ना वटो. कोथिंबीर बारीक चिरली की सगळा पसारो होता. असे हरकत नाही. वर आपण सगळेच लावून घेतलं बघा तसे भुतूर होत. आपण मगाशी फोडणीत टाकलो तेव्हा होते. आता ह्या पूर्ण थंड होऊ गया तर ह्याचे वडे सहज पडतले. आता गॅस पेटूया आणि गॅसवर ठेवूया काईल और उसमें जाएगा ऑइल. आता जरा तापान दे. भिड्याची कढई तापूक वेळ लागता आणि ती टिप्स हा तुमका माहितीचा. भांडा तापल्याशिवाय तेल वतला तर जो पदार्थ तळतो तो खाली बुडी चिटकता. जरा तापान दे तोपर्यंत आपली कोथिंबीर वडी सेट होता. आता आपली काईल चांगली तापली. आता त्यात टाकते ऑइल. मस्त मस्त आता थंड झाली आणि हातीन अशी बघा मी हय हय अशी हलवून घेतले. म्हणजे काय उकालता की नाही ती बघूची होती. तशी ही उकालता पण आता मी हयच कापते. आता तुमका ह्याचे कसे लांबट असे तुकडे करूचे आहेत ना म्हणजे काय म्हणतात गोसारोष्टा स्क्वेअर नाही लांबडे असे काय ते गावतात ते रोल रोल टाईप. ते रोल काय हातीन करतवच. मग आता ह्याचे मी आपण अशी वडीच पाडूया चौकोनी स्क्वेअर. चांगली दिसतली. सहजरित्या कापली जात आहे. 1 नंबर. फक्त तुमची कोथिंबीर बारीक चिरूक होई. आता ही कोथिंबीरीमुळे जरा माझी ही गडबड झाली तरी पण चांगली झाली. स्क्वेअर स्क्वेअर बर्फी सारखे. वडी अशीच असता.
आता कढीची चुकलते ही बघा मस्त उकाळली. मग अशी मी बोलले ना खाली तीळ टाकूक विसरले तरी पण अशी अशी चोळलेच तरी लागतले. आणि आपण भुतूर टाकलं ही बघा. आता मी ही डिशमध्ये काढून घेते की त्यात डिश भरू आहे. बाजू ताटात जागा असा मस्त अशी बघा कोथिंबीरीचे धागे आणि खालच्या बाजूक थोडी ओली असता. मग तळतळी काय करायची ओलीच बाजू खाली टाकायची. आता आपल्या शास्त्राच्या पद्धतीनुसार पहिलं कोळो तेल तापला किती तापण बघा. शास्त्रानुसार नाही तर आपला तेल तापला ता बघूची पद्धत. तसं तेल खवळला दिसता. आहा पहिलो मान चुलीचो आता इतर गॅसाचो. गॅसच पण चूलच बोलतो. तुझ्या घरात चूल हा की नाही. तेल भरपूरच तापला होता लगेच कोथिंबीर वडी गोल्डन रेड कलर इलो. तरी सुद्धा मी मसालो एकदम जर असं किंचितच टाकलेला आहे बघा. कारण वाफवून घेतली सेट करून घेतली. नाही चुकीचा बोलला. वाफवून घेतलीच नाही. ता गेलेला ना ब्रेक मध्ये. त्याच्यामुळे रेसिपी माहित नाही. आत्ता इलंय ना. हा चला बाय बाय. तेल काय तरीच खवळला तरी गॅस आता बारीक केलं. जपून तेलाजवळ ताप तीळ उडतले. मागे आता ही मंद आचेवर शेकून घ्यायची. तशी जराशी आतून नरमच असता कोथिंबीर वडी पण बाहेरून क्रिस्पी. मस्त एक नंबर. सुगंध तर काय इलो दरवळ. आणि बघून तर वाटतं की कधी एकदाचा खातोय. याच्याबरोबर टोमॅटो सॉस चटणी हिरवी चिंचेची चटणी हिरवी चटणी टोमॅटो सॉस. वर तीळ तळण. आता टिश्यू पेपर घेतले ना आवाज इलो नाही तर मग हे दाखवतंय. मग माझं रोजचो डायलॉग इलो. खालची बाजू थोडी ओलसर असतात त्याच बाजूवर वडी सोडायची. आणि हळू हा नाही तर तेल येत हातात. हा नाही तर माझ्यासारखी आयडिया करायची. सरळ झाऱ्यावर असा घ्यायचा. आता नंतर दाखवतो. आता मी गॅस एकदम मंद आणि त्याच्यावरच आता शेकून घेते कारण तेल आपला प्रमाणात काय झाला तापला. खूप साऱ्या प्रमाणात. मालवणी शब्द नाही आहे हो मराठी आहे. आता सरोज मालवणीच सांगताला किती तेल तापला आता. बापरे त्याला काय म्हणतात ना ते तेल उसाळता. पाणी कसा उसाळता जेव्हा भरपूर पाणी येता बघा नैक म्हणतात ना. अरे बाबा आज नैक पाणी उसाळला. आता तेल पण खळवळला. पण आता तेल तापला तरी एक पॅच माझी जराशी लाल झाली पण ही बरोबर आहे बघा. असा कलर हवा ना. हा ह्यो कलर बरोबर आहे. तेल जरा आता थंड झालं ना. हा एक बॅच मध्ये झाला आणि मी आता गॅस एकदम मंद केलंय म्हणून ता. मी तर वाटच बघते कधी एकदा. पण ती तरी पण शेकूक होई की त्या आतमध्ये क्रिस्पीनेसपणा नसतलो. बाहेर मऊ असतलो बाहेरून जरा क्रिस्पी होऊ होई म्हणून ती शेकून घेऊ होई. नुसती तेलात कच्ची पण असते. हा. तुम्ही आता वाफवून नाही काय नाही. वाफवली नाही तरी आपण काय केलं तर आता सरच रेसिपी बघा तेव्हा कळत. पूर्ण रेसिपी बघतोय पूर्ण. आणि तुम्ही कमेंट करून सांगा सरोज बघितलं की नाही काय केल्यान जाईल. सरोजनी काय केल्यान लंगोट बदलल्यान दूध पाजल्यान आणि झोपवल्यान त्याची कृती. वहिनीने काय केलं त्याची कृती मी बघते. बाळाचं लंगोट बदललंय तोपर्यंत दूध पाजून इलंय आणि आता त्याला पाळण्यात घालून मस्त झोपायलंय. मस्त. आणि सगळे इलेत बघा कसे दह्य घालो करून. दही घालो दही घातल्यात ना मी काहीतरी ऐकलं. दही घातलं. दही काय करत शोधत इलेले सोनम. मला विचारत काय की दही काय राहिलंय. मी म्हटलं कोथिंबीर वडी दही. ही बघा सरोजची आयडिया. हा त्याचा हात भाजताना हे बघा अशी सोडताला ह्याच्यावर ठेवायची अशी सोडायची. मग शॉर्टकट आपलं प्रोटेक्शन व्हाया बाबा. आता सगळेच घेतोय घालून. परत आडे माडे तीन तीन कित्या वय. पण तुम्ही शेडो फ्राय केलास तरी चालत. आता मी सांगणारच नाही त्यासाठी तुम्ही पण अर्धवट रेसिपी बघण्यासाठी मी तुमका पण नाही सांगणार की मी काय केलंय तर पूर्ण रेसिपी बघा. येतात माहितीये मग मधला अर्धवट रेसिपी बघतात ना. पूर्ण रेसिपी बघ. आवाज इलो वहिनीचो डायलॉग इलो तर कमेंट मध्ये सांगा. इलो
सर सकट कमेंट या. पण तुम्ही कमेंटमध्ये बोलतास ना तर असं वाटत नाही, घरातच बोलतास असं वाटतं. अजून कुठली रेसिपी होईल त्याच सुद्धा सांगा. मस्त अशी बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट. हा हा हा. अजून गरम असा बघा, वाफ येता. आणा रे, धुवा रे, चिरा रे, वाफवा रे. वाफूची पद्धत नसात करूची तर अशी पद्धत करायची. आता कोणी खाल्ल्यावर कुरकुरीत आवाज येतो ना, तुम्ही किती आता खरडवून तर सरोजनी सांगितलं आता बघा. गिलोय एक नंबर. आता ह्यात काय काय टाकलं तर त्या खाल्यावर कळात, कारण त्या ब्रेकमध्ये नव्हता. अशी ही कोथिंबीरची वडी तुम्ही करून बघा. बाजारात भरपूर सारी कोथिंबीर लिया हो, चान्स सोडू नका. तुमका तिन्ही रेसिपीची लिंक पाठवतो, तिन्ही रेसिपी पूर्ण बघा आणि अशी कोथिंबीरीचा आस्वाद घ्यावा. भरपूर फायबर, डोळ्यांची सुरक्षता करून घ्यावा. आणि काय लागतं एक नंबर आहे. एकदा खाशात ना तर खातच राहतं माझ्यासारखं बघा. मी त्याच्यात बटाटो टाकलोय आणि दही टाकले, त्यामुळे ती जबरदस्त टेस्ट दिली आहे ना, मस्तच भारी. चला आता पुढची रेसिपी म्हणतात ह्या खाल्यावर काय पोट भरात पण मन भरूचा नाही असा. अशी रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. आमचा परब किचन जाता जाता लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेहमीप्रमाणे हसत राहा, खात राहा आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत राहा.